हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? मजेत ना? मागच्या व्हिडिओमध्ये आपण वाळकाच्या लोणच्याची रेसिपी पाहिली होती. आज आपण वाळकापासूनच पराठे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. मी प्रीती अनंतवार रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण जे वाळकापासून धपाटे म्हणजेच पराठे बनवणार आहोत, त्यासोबत खाण्यासाठी दोडक्याची चटणी सुद्धा कशी बनवायची त्याचा व्हिडिओ सुद्धा अपलोड केलेला आहे. तसेच वाळकाची भाजी, वाळकाच्या लोणच्याचा व्हिडिओ सुद्धा अपलोड केलेला आहे. वाळकाचे धपाटे बनविण्यासाठी एक वाळूक मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. यावरची साल काढून घेऊ शकता किंवा अशाच फोडी करून घेऊ शकता. वाळकाच्या फोडी करून घेत आहे मी इथे. आणि फोडी केल्यानंतर आतमध्ये ज्या बिया असतात आणि जे गर असतो तो चमच्याच्या साह्याने काढून घेणार आहोत. आणि यातील ज्या बिया आहे त्या सुकवून वाळू घालून त्याच्या सोलून खाऊ शकता. हा गर सगळं चमच्याने काढून घेतल्यानंतर या गरचा वापर कसा करायचा ते मी वाळकाच्या भाजीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. हा पूर्ण गर काढल्यानंतर गाळणीने गाळून घ्यावा आणि यातील जे पाणी शिल्लक राहते त्या पाण्याचा वापर भाजीमध्ये केव्हा टाकायचं ते वाळकाच्या भाजीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तुमची इच्छा असेल तर व्हिडिओ पाहू शकता. मी इथे किसणी घेतलेली आहे. किसणीने वाळकावरची साल किसायची नाही, आतला गर किसून घ्यायचा आहे आणि वरची साल फेकून द्यायची आहे. वाळकाची एक फोड मी किसून घेतली आणि यावरची साल फेकून देणार आहे. अशाच पद्धतीने राहिलेल्या वाळकाच्या सर्व फोडीचा किस तयार करून घेतलेला आहे. यामध्ये बाकीचे साहित्य टाकून घेऊ. 1 चमचा तीळ टाकावी. आवडत असल्यास ओवा टाकू शकता. एक बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. तुम्हाला आवडत नसल्यास कांदा नाही टाकला तरी चालेल. 1 चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकून घ्यावी. 1 चमचा जिरे टाकून घेतलेले आहे. अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. 1 चमचा धने पावडर टाकायची आहे. यामध्ये सुरुवातीला 1 चमचा जिरे टाकलेले आहे. आता 1 चमचा जिरेपूड टाकून घेतलेली आहे. 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. तिखटचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार टाकावं किंवा हिरव्या मिरचीचे तुकडे सुद्धा टाकू शकता. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. साधारण 1-1.5 चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे. सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आणि सर्व मिश्रण मिक्स केल्यानंतर यामध्ये बाकीचे सर्व पीठ टाकून घेणार आहोत. सर्व मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये अर्धी वाटी बेसन टाकून घेतलेलं आहे. अर्धी वाटी गव्हाचं पीठ टाकायचं आहे. त्यानंतर यामध्ये मावेल एवढं ज्वारीचं पीठ टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडंसं टाकून घ्यावं, सर्व मिश्रण मिक्स करावं. त्यानंतर अजून आवश्यकता वाटल्यास पुन्हा थोडंसं ज्वारीचं पीठ टाकून सर्व पीठ घट्ट तिंबावं. कारण थोड्या वेळानंतर पुन्हा या पिठाला थोडंसं पाणी सुटते आणि पीठ नरम होऊ शकते. त्यामुळे सुरुवातीला घट्ट पीठ तिंबून घेतलेलं आहे आणि यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. या कोथिंबीरला तुम्ही पीठ तिंबायच्या अगोदर सुद्धा टाकून पुन्हा पीठ तिंबून घेऊ शकता. सर्व पीठ मळून घेतलेलं आहे आणि घट्ट तिंबून घेतलेलं आहे. ही एक महत्त्वाची टीप आहे. पराठे बनविण्यासाठी मी इथे पॉलिथिन घेतलेलं आहे. यावर थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि पॉलिथिनवर सर्व तेल पसरून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला ज्या आकाराचे पराठे बनवायचे त्या आकाराचा पिठाचा गोळा घेऊन पॉलिथिनवर अशा पद्धतीने मी थापून पराठे बनवून घेत आहे. आणि गॅसवर तावा ठेवलेला आहे. तावासुद्धा गरम झालेला आहे. यावर 1 चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. थापलेला पराठा यावर टाकून घेतलेला आहे आणि थोड्या वेळानंतर या पराठ्याला पलटून घेणार आहोत. थोडा वेळ झालेला आहे. सराट्याच्या साहाय्याने पराठ्याला पलटून घेतलेला आहे. पुन्हा तुम्हाला आवश्यकता वाटल्यास यावरून थोडंसं तेल टाकून घेऊ शकता. मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. थोडा वेळ एका साईडने होऊ दिलेला आहे आणि पुन्हा पराठ्याला पलटून घेतलेलं आहे. दोन्ही बाजूनी पराठ्याला छान भाजून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण नेहमीच पराठे बनवतो त्याप्रमाणेच अशा पद्धतीने पराठे बनवून दोन्ही साईडनी भाजून घ्यावे. आणि पराठा दोन्ही साईडनी भाजून तयार आहे. याला प्लेटमध्ये काढून घेऊया. अजून एका पद्धतीने पराठे कसे बनवायचे त्याचा व्हिडिओ पाहणार आहोत. एक पराठा मी थापून ताव्यावर टाकून घेतलेला आहे. अशा पद्धतीने याला छिद्र पाडून घ्यायचं आहे. पराठा बनवल्याबरोबर सुद्धा छिद्र पाडून घेऊ शकता. थोडंसं चमच्याने तेल टाकून घेतलं आहे आणि 1 मिनिट झाकून ठेवलेलं आहे. 1 मिनिट झालेले वाफ आलेली आहे. पराठ्याला पलटून घेतलेलं आहे. पुन्हा थोडंसं तेल टाकून दुसऱ्या साईडने पराठ्याला थोडा वेळ होऊ देऊ. थोड्या वेळानंतर पुन्हा पराठ्याला पलटून घेऊया. एक महत्त्वाची टीप म्हणजे तावा गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो करूनच पराठे ताव्यावर टाकून घ्यावे आणि पराठे ताव्यावर टाकल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करावी. थोडा वेळ होऊ द्यावं. पुन्हा पराठ्यांना पलटून स्लो टू मीडियम गॅसवर पराठे भाजून घ्यावे. अशा पद्धतीने दोन्ही साईडनी पराठे भाजून घेतलेले आहे आणि मी प्लेटमध्ये सर्व करून घेतलेले आहे. दोन्ही प्रकारे आपण पराठे कसे बनवायचे त्याचा व्हिडिओ पाहिलेला आहे. यासोबतच मी दोडक्याची चटणी सर्व केलेली आहे. ही दोडक्याची चटणी कशी बनवायची त्याचा व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड केलेला आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल मला नक्की कळवा. या व्हिडिओप्रमाणेच अजून भरपूर वेगवेगळ्या पदार्थांच्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तुमची इच्छा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन व्हिडिओ पाहू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.
अशाच वेगवेगळ्या रेसिपी जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा आणि तुमचे कमेंट मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.